तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचा गाथामध्ये स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहे पार्ट 2 ग्रॅव्हिटेशनचा पार्ट 2 बघणार आहे. त्यात दोन टॉपिक आहेत आपल्यासाठी आज. पहिला आहे न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन आणि दुसरा आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स. ठीक आहे, सो लेट्स स्टार्ट विथ द फर्स्ट टॉपिक, दॅट इज न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. काय असेल न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन? So basically, according to Newton's law of gravitation, every object in this universe attracts every other object with a definite force. ठीक आहे, न्यूटनच्या लॉ प्रमाणे काय आहे, प्रत्येक ऑब्जेक्ट युनिवर्स मधला हा दुसऱ्या ऑब्जेक्टला अट्रॅक्ट करतो विथ अ डेफिनेट फोर्स, अँड दिस डेफिनेट फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ द टू मासेस taken into the consideration and inversely proportional to the square of distance between them. कळतंय काय म्हणतोय? आणि जो तो फोर्स आहे, आपण काय म्हणलं की न्यूटन अकॉर्डिंग टू न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन प्रत्येक ऑब्जेक्ट युनिवर्स मधला काय करतोय, दुसऱ्या ऑब्जेक्टला अट्रॅक्ट करतोय विथ अ डेफिनेट फोर्स. आता हा जो डेफिनेट फोर्स आहे हा डायरेक्टली प्रोपोर्शनल कशासाठी आहे? डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ द टू मासेस. दोन मासेस जे कन्सिडरेशन मध्ये घेतलेत त्या दोन मासेसचं प्रोडक्ट म्हणजे मल्टिप्लिकेशन आणि इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू दी स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम, म्हणजे त्या दोन मासेस मधला जो डिस्टन्स आहे त्याचा स्क्वेअर. कळलं? मी तुम्हाला एक एक्झाम्पल घेतो बोर्डवरती आणि मग कसं एक्सप्रेशन येत आहे ते मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे, इथं बघताय तुम्ही दोन मासेस आहेत M1 आणि M2. दे बोथ आर अट्रॅक्टिंग टुवर्ड्स इच अदर विथ द डेफिनेट फोर्स दॅट इज F. ठीक आहे, डेफिनेट फोर्स दॅट इज F. आता न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन काय म्हणताय? दिस डेफिनेट फोर्स F is directly proportional to product of the masses. Product of the masses म्हणजे काय? मासेंचा M1 आणि M2, म्हणजे प्रोडक्ट म्हणजे M1 into M2 and is inversely proportional to. इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू काय? यांच्या मधला डिस्टन्स आहे R. सो इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. F is directly proportional to M1 M2 and inversely proportional to R square. ठीक आहे, आता प्रोपोर्शनॅलिटी साइन काढण्यासाठी मी एक कॉन्स्टंट ऍड करेल इथं. ठीक आहे, F इज इक्वल्स टू G ऑफ M1 M2 अपॉन R स्क्वेअर. कळते तुम्हाला? आता हा कॉन्स्टंट G काढला, G टाकला इथं. हा G आहे जो ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे. काय G? हा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे. ठीक आहे, सो F विल बी इक्वल्स टू G M1 M2 अपॉन R स्क्वेअर. काय F विल बी इक्वल्स टू G M1 M2 अपॉन R स्क्वेअर. हा काय? फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल फोर्स. कळतं तुम्हाला? ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज इक्वल F इज इक्वल्स टू G M1 M2 अपॉन R स्क्वेअर. कळलं तुम्हाला? आता पुढे जाऊया आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स. जसं कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं तुम्हाला मी, सर्क्युलर मोशन काय असतं? सर्क्युलर मोशन इज नथिंग बट अ मुवमेंट ऑफ अ बॉडी. A movement of a body in a circumference of a circle. ठीक है, movement of a body in a circumference of a circle is called as circular motion. Now if that movement around the circumference of circle is with the constant speed, म्हणजे तो जो movement आहे तो constant speed ने असेल, म्हणजे constant speed मध्ये तो movement करत असेल बॉडी, तर आपण त्या मोशनला म्हणणार आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. काय म्हणणार आहे त्या मोशनला? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ठीक आहे, आता पुढे काय आहे? जेव्हा बॉडी एक युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये आहे, एका सर्कम्फरन्स मध्ये ती ऑब्जेक्ट मूव्ह होत आहे, ठीक आहे, एका मोशन मध्ये आहे, तेव्हा त्या ऑब्जेक्ट वरती एक फोर्स लागतो. जसं मी काल तुम्हाला सांगितलं होतं, फोर्स ऍक्टिंग ऑन अ बॉडी विच इज इन द युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ऑर अ सर्क्युलर मोशन ऍक्टिंग टुवर्ड्स द सेंटर इज कॉल्ड एज व्हॉट? सेंट्रिपिटल फोर्स. काय म्हणतो आपण त्याला? सेंट्रिपिटल फोर्स. कुठला फोर्स आहे? काय असतो सेंट्रिपिटल फोर्स? सर्क्युलर मोशन मध्ये जो ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्ट वरती लागणारा फोर्स जो आतल्या साईडला लागतो टुवर्ड्स दी सेंटर ऑफ दी सर्कल. ठीक आहे, आता याचं मॅग्निट्यूड म्हणजे याचं एक्सप्रेशन काढायचं आपल्याला. कसं काढायचं तर तुम्हाला सांगतो, एक एक्झाम्पल कन्सिडर करू. तर आपल्याला आता मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स काढण्यासाठी मी एक कन्सिडरेशन केलं, ते सांगतो. काय? समजा सन आहे, ठीक आहे, इथे एक प्लॅनेट आहे, हा प्लॅनेट याच्या ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व करते अराउंड द सन. ओके, समजा या प्लॅनेटचा मास आहे M. मास काय? M. ठीक आहे, मूव्हिंग विथ वेलोसिटी V. काय वेलोसिटी आहे? V. ठीक आहे, आणि सन आणि प्लॅनेट यामधलं ह्याच्यामधलं डिस्टन्स काय? R. त्यांच्यामधलं डिस्टन्स काय?
आर. ठीक आहे, डिस्टन्स काय आपला आर. ठीक आहे. नाव आपल्याला काय काढायचं आहे, सेंट्रिपिटल फोर्स काढायचं आहे. काय काढायचं आहे, सेंट्रिपिटल फोर्स एफ. सो बेसिकली फोर्स काय असतो आपला, फोर्स इज इक्वल्स टू मास इंटू ॲक्सेलरेशन. कुठून आला हा एक्सप्रेशन, हा न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशनवरून आलाय. जर तुम्हाला नसेल माहिती तर तुम्ही माझा 9th लॉज ऑफ मोशनचा व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये मी एक्सप्लेन केला हा एक्सप्रेशन कसा आलाय. ठीक आहे. तर आता काय एक्सप्रेशन आहे आपल्याला, एफ इज इक्वल्स टू एम इंटू ए. एफ इज इक्वल्स टू एम इंटू ए. आता या केसमध्ये एफ इज इक्वल्स टू काय होणार, एम इंटू ए. ए काय होणार आहे, व्ही स्क्वेअर अपॉन आर. काय होणार आहे, ए व्ही स्क्वेअर अपॉन आर. का ए व्ही स्क्वेअर अपॉन आर होणार आहे, कारण की व्ही स्क्वेअर अपॉन आर इज सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन. व्हॉट इज व्ही स्क्वेअर अपॉन आर, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन. ठीक आहे. मग आपण याच्या जागी व्ही स्क्वेअर बाय आर टाकला. सो आपल्याला काय आला, एफ इज इक्वल्स टू एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. सेंट्रिपिटल फोर्सचं एक्सप्रेशन आलं तुम्हाला, एफ सेंट्रिपिटल इज इक्वल्स टू एम व्ही स्क्वेअर बाय आर. कळते तुम्हाला कुठला फोर्स हा, द फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉडी इन द सर्क्युलर मोशन इन द डायरेक्शन टुवर्ड्स द सेंटर. कळतंय, टुवर्ड्स द सेंटर ॲक्ट होणार फोर्स हा सेंट्रिपिटल फोर्सचा डेरिवेशन. ठीक आहे. जसं आता माहिती आपल्याला एफ इज इक्वल्स टू एम व्ही स्क्वेअर बाय आर आहे. ठीक आहे. आता समजा हा बॉडी आहे, या बॉडीचा स्पीड काय असणार आहे, स्पीड इज इक्वल्स टू काय असणार आहे, डिस्टन्स अपॉन टाइम. ठीक आहे. डिस्टन्स काय असणार आहे या ऑब्जेक्टचा, डिस्टन्स इज नथिंग बट द सर्कमफरन्स ऑफ द सर्कल. डिस्टन्स काय असणार आहे, सर्कमफरन्स ऑफ द सर्कल, कारण की तो ऑर्बिट सर्क्युलर आहे त्यांचा. सो सर्कमफरन्स ऑफ द सर्कल इज 2πr अपॉन टाइम विल बी कॅपिटल टी. ठीक आहे. समजते तुम्हाला इथून, म्हणजेच काय आलं, स्पीड v इज इक्वल्स टू 2πr बाय टी. आता ही जी स्पीडची व्हॅल्यू आहे v इज इक्वल्स टू 2πr बाय टी, आपण ती या इक्वेशनमध्ये टाकू. ठीक आहे. काय इक्वेशन आहे आपल्याकडे आता, f इज इक्वल्स टू एम व्ही स्क्वेअर बाय आर. ठीक आहे. आता याच्यात v इज इक्वल्स टू 2πr बाय टी टाकायचं आहे. मग काय होणार, हे m बाय आर इंटू व्ही स्क्वेअर म्हणजे 2πr बाय टीचा स्क्वेअर. बरोबर आहे. काय होणार हे, एफ इज इक्वल्स टू एम बाय आर इंटू 4π स्क्वेअर आर स्क्वेअर अपॉन टी स्क्वेअर. कळलं तुम्हाला. काय होणार आहे, एम बाय आर इंटू 4π स्क्वेअर आर स्क्वेअर अपॉन टी स्क्वेअर. आपण याला अजून सिम्प्लिफाय करू. काय होणार आहे, एफ इज इक्वल्स टू एम इंटू 4π स्क्वेअर इंटू आर स्क्वेअर अपॉन आर इंटू टी स्क्वेअर. ठीक आहे, आर इंटू टी स्क्वेअर. बट आपण तुम्हाला आठवते काल मी केप्लरचे लॉ शिकवले. केप्लरचे लॉ मधला केप्लरचा थर्ड लॉ होता, स्क्वेअर ऑफ पिरियड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. म्हणजेच काय होता केप्लरचा थर्ड लॉ काल, टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब आणि टी स्क्वेअर इज इक्वल्स टू के इंटू आर क्यूब होता काल. ठीक आहे. आता हा टी स्क्वेअरची जी व्हॅल्यू आहे आपल्याला ती आपण या इक्वेशन मध्ये टाकू. तर काय होणार आहे ते, एम इंटू 4π स्क्वेअर इंटू आर स्क्वेअर अपॉन आर इंटू के इंटू आर क्यूब. कळतंय तुम्हाला, आर इंटू के इंटू आर क्यूब. ठीक आहे. आता आर स्क्वेअर मध्ये 2 आर आहेत, इथं एक आर आहे, हा आर आणि हा कॅन्सल झाला. आता इथे एक आर आहे आणि इथं आर क्यूब म्हणजे 3 आर आहेत. सो हे आर आणि ह्याच्यातले एक आर गेलं म्हणजे 2. म्हणजे काय राहिलं आपल्याकडं, एफ इज इक्वल्स टू एम इंटू 4π स्क्वेअर अपॉन के इंटू आर स्क्वेअर. कळतंय तुम्हाला, इथपर्यंत कळलं काय. आता या एक्सप्रेशन मध्ये काय आहे, ही एवढी जी टर्म आहे, कुठली टर्म, एम इंटू 4π स्क्वेअर बाय के, ही अख्खी टर्म काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. काय असणार आहे, कॉन्स्टंट. सो काय होणार, हे एफ इज इक्वल्स टू कॉन्स्टंट इंटू 1 अपॉन आर स्क्वेअर. ठीक आहे, कॉन्स्टंट इंटू 1 अपॉन आर स्क्वेअर. आता हा कॉन्स्टंट काढण्यासाठी काय करणार मी, इक्वल टू काढून डायरेक्टली प्रोपोर्शनॅलिटीचं साइन लावणार आहे. सो इथून काय भेटेल तुम्हाला, इफ एफ इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू 1/r स्क्वेअर.
ठीक आहे, कळलं तुम्हाला. आता हा एफ काय आला तुमचा, हा सेंट्रिपिटल फोर्स घेतला होता तुम्ही इथे FC, मग हा पण FC आला. आणि ह्याच एक्सप्रेशन वरून तुम्हाला आदला जो एक्सप्रेशन होता F इज इक्वल्स टू Gm1m2 अपॉन r², F इज इक्वल्स टू Gm1m2 अपॉन r². याच एक्सप्रेशन वरून आपल्याला इथं कळलंय की फोर्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू r². कळलं, या केसमध्ये फोर्स तुम्हाला इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू r² आला आणि ह्याच्याशी संबंधितच हे आहे F इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू r². कळलं तुम्हाला आजचे दोन टॉपिक, न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन पहिला जो होता, दुसरा युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स. ठीक आहे, आपण जे पुढचं पार्ट आहे ते नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. ठीक आहे, आपण भेटूया पुढच्या लेक्चर.